किती पकडतोय एकदम उचल ना कायची घाल कायची ए बाला बाजूला आता नको बाबू बघाय नाही तर पहिल्याकडे गेला काय धरायचं बापू कुठलं नको रे दम दम पडलं त्याला माहिती मागे मागे जरा मागे याच्या फरक नाही सोडू नको कपड्यात धरत नाहीत ते मागे बरा मध्ये गेले तर जास्त टाइम झाला टाकत होते थोडा आता सुटले उचलला अशी खांद्याला पडलं हा उदय होते आलेला नाही ना बापूला नाही झालंय पुढे जाऊ नको पूर्ण खांद्यावर गेले फिरवून बघताय आता झुकते हात फिरवित हात